नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे प्रभात सीड्स कंपनीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो। नमस्कार। आता आपण आलेले दादाराव गावाने मुक्काम पोस्ट गोळेगाव तालुका सिल्लोड जिल्हा औरंगाबाद। तर आपण या ठिकाणी बघणार आहोत प्रभात सुपरकॉट या वाणाविषयी, यामध्ये काय चांगलं आहे। नमस्कार दादा। नमस्कार नमस्कार। तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा सर्वात प्रथम जे येतं उगवण क्षमता चांगली, उगवण क्षमता चांगली असल्यामुळे जे येतं तूट पडत नाही, बरोबर आहे काका। दुसरा मुद्दा जसे की तुम्ही बघू शकता साखळी पद्धतीने बोंड लागते, या ठिकाणी बघू शकता साखळी पद्धतीने बोंड लागल्यामुळे काय होतं एका फांदीला जास्तीत जास्त बोंड लागते, जास्तीत जास्त बोंड लागते। दुसरा मुद्दा बोंडाचा आकार मोठा। आता बोंडाचा आकार मोठ्यामध्ये असल्यामुळे काय त्यामध्ये पाच पाकळीचं बोंड असते, त्यामध्ये सरकी संख्या जास्त असते, सरकी संख्या जास्त असते। त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कापूस वेचायला सोपा, बरोबर आहे का ना। कापूस वेचायला सोपा असल्यामुळे जे कमी मजुरामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कापूस वेचू शकता, हा सुद्धा फायदा। त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जसे की दिवाळी दसऱ्यापर्यंत 70% कापूस घरामध्ये येतो, बरोबर आहे ना काका। बरोबर। त्याच्यामुळे जे गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव इतर वाणापेक्षा कमी प्रमाणात कमी येतो, बरोबर आहे। त्यानंतर याच्या पानावर केसरपणा असल्यामुळे मावा तुटकिडे फुलकिडे इतर वाणापेक्षा कमी प्रमाणात येतो। आता काकाची पहिली वेचणी झाली, काका तुमच्या घरामध्ये किती कापूस आला? आज 2.5 क्विंटल कापूस आला। 2.5 क्विंटल आले, अजून 2.5 क्विंटल त्यांचा कापूस जे आहे त्यांच्या घरामध्ये येईल। तर सर्व तमाम शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रभात सीड्स सुपरकॉट वाण लागू धन्यवाद।